नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वी चॅनलवरती आपण बाळाला आहार चालू केल्यानंतर बाळाला चावून खाण्यासाठी, बाळाला सहज पचन होण्यासाठी, बाळाचा उत्तम बौद्धिक आणि शारीरिक विकास होण्यासाठी भरपूर साऱ्या चविष्ट आणि पौष्टिक अशा रेसिपीज पाहिलेल्या आहेत। आज आपण बाळाच्या आहारामध्ये त्याच्या वयानुसार कसा बदल करावा, बाळाला कुठल्या वयात कोणता आहार द्यावा, कशा पद्धतीचे पदार्थ द्यावे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ नवीन पॅरेंट्स सोबत शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा। यापूर्वी चॅनलवरती आपण बाळाला आहार चालू करण्याचे योग्य वय काय, बाळाला आहार घेण्यास तयार आहे का, बाळाला सुरुवातीचा आहार किती प्रमाणात द्यावा, आहारात दिवसभरात कधी द्यावा, आहारात कसा बदल करावा, बाळाला पहिला आहार म्हणून काय देता येईल याबद्दलचे सविस्तर व्हिडिओ पाहिलेले आहेत। बाळाला आहार चालू केल्यानंतर हळूहळू बाळाला अन्न व्यवस्थित खाता येतं आणि आवडही निर्माण होते, पचन होऊ लागतं। आहार चालू केल्यानंतर बाळाचं वजन व्यवस्थित वाढू लागतं, बाळाच्या झोपण्याच्या खेळण्याच्या वेळा वाढू लागतात, बाळाची भूक व्यवस्थित भागते आणि एकंदरच बाळाचा विकास उत्तम होत आहे हे आपल्या लक्षात येते। बाळाला आहार चालू करून व्यवस्थित पचन होऊ लागला, बाळाचे दिवसभर आहार घेण्याचे रुटीन व्यवस्थित झालं, बाळ दिवसभरात 3 वेळा जेवण आणि 2 वेळा स्नॅक्स घेत असेल, त्यासोबतच आईचं दूध घेत असेल तर बाळाचं पोट व्यवस्थित भरतं। आता आपल्याला बाळाच्या आहारात आणि आहार देण्याच्या पद्धतीमध्ये, पदार्थांच्या चवीमध्ये हळूहळू बदल करणं गरजेचं असतं। आहारात योग्य वेळी आणि योग्य तो बदल केला तर बाळाला तो आहार खाणं शिकणं आणि आवडीने खाणं सोपं जातं। शिवाय बाळाला आहार व्यवस्थित हाताने जाऊन खाता येतो, वेगवेगळ्या चवी आवडतात आणि आहारातील रुचीही वाढते। बाळाला आहार कोणत्या वयात कशा पद्धतीने बदल करावा याबद्दल आता आपण प्रत्येक महिन्यानुसार माहिती पाहूया। बाळाला सुरुवातीला आहार 6 महिन्याचा असताना चालू केला जातो, तर 6 ते 8 महिन्याच्या मध्ये बाळाला आहार सहज खाता येईल असा, द्रव आवडेल असा, चविष्ट आणि सहज पचेल असा असावा। सुरुवातीला बाळ आईचं दूध घेत असतं, जे की पूर्णपणे द्रव, चवीला गोड आणि सहज पचन होणार असतं। असाच बाळाचा पहिला आहार असावा। बाळाला सुरुवातीला आहार दिवसातून फक्त एकदा सकाळच्या वेळी द्या आणि दिवसभर आईचं दूध द्या। आहार व्यवस्थित पचन झाल्यानंतर प्रत्येक 8 दिवसांच्या फरकाने बाळाला दुसरा आणि तिसरा आहार द्या, असं रुटीन सेट करा। 1 महिन्यात बाळाला पचन होईल त्यानुसार 3 वेळेचा आहार द्या आणि मधल्या भुकेसाठी आईचं दूध किंवा फॉर्म्युला मिल्क द्या। बाळाला आहार चालू करताना खूप घाई करू नका, अन्यथा त्याचा बाळाला त्रास होऊ शकतो। बाळाला पचन होईल तसा आणि भुकेनुसारच बाळाला आहार द्या, जबरदस्तीने जास्ती प्रमाणात खाऊ घालू नका। बाळाला सुरुवातीला आहार नैसर्गिक गोड आणि पिकलेली फळे, भाज्या यापासून बनवलेले पदार्थ द्या। हे पचन झाल्यानंतर बाळाला आपण नाचणी, ज्वारी, बाजरी, डाळी, शाबू, रवा, गहू, तांदूळ अशा धान्यांपासून बनलेले व्यवस्थित शिजलेले आणि पातळ असे पदार्थ देऊ शकतो। बाळाला सुरुवातीला आहारात मीठ किंवा साखर देऊ नका। पदार्थ चविष्ट बनण्यासाठी गोड फळांचे रस, फळांच्या प्युरी, भाजीच्या प्युरी, गूळ आपण वापरू शकता, म्हणजे बाळ आवडीने खाईल। बाळ अगोदर आईचं दूध घेत असतं, जे की द्रव असतं, त्यामुळे सुरुवातीला बाळाला आहार व्यवस्थित गाळून पातळ द्या। पदार्थांमध्ये अन्नाचा मोठा कण किंवा गुठळी राहिली तर बाळाला ठसका लागू शकतो किंवा बाळाला व्यवस्थित तो गिळता येत नाही, त्यामुळे बाळ आहार घेणंही टाळू शकतं आणि घाबरू शकतं। 6 ते 8 महिन्याच्या बाळासाठी आहारात तूप, गूळ, जिरेपूड, ओवा, फळे, भाज्या आणि धान्य आपण देऊ शकतो। ड्रायफ्रूट द्यायचे असतील तर 7 महिन्यानंतर बाळाला पावडर करून किंवा उगाळून देऊ शकता आणि या सर्व आहारासोबतच आईचं दूध किंवा फॉर्म्युला मिल्क द्या। बाळाला वेगळं दूध देण्याची गरज नसते। बाळाचे पदार्थ बनवताना ते उकळलेल्या पाण्यामध्ये किंवा फॉर्म्युला मिल्क वापरून बनवा। 6 ते 8 महिन्याच्या बाळाला पौष्टिक, पचन होतील, चवीला आवडतील असे पौष्टिक आणि चविष्ट पदार्थ च्या रेसिपीज आपण या चॅनलवरती पाहू शकता। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हेल्दी बेबी फूड रेसिपी म्हणून एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हे सगळे पदार्थ पाहू शकता। मी माझ्या बाळाला आहार चालू करत असताना ह्या सगळ्या गोष्टींची विशेष काळजी घेतली होती, त्यामुळे त्याला प्रत्येक वयानुसार तो आहार पचन व्हायला, आहारातील झालेला बदल सहज शिकायला आणि आहार स्वतः चावून खायला, आहारातील रुची वाढायला मला खूप मदत झाली होती। हा सगळे यातली टिप्स ह्या मी स्वतः अनुभवलेल्या आहेत, त्यामुळे त्या नक्कीच फायदेशीर तुम्हालाही ठरतील। 9 ते 12 महिन्याच्या बाळासाठी आहार।
6 ते 8 महिन्यापर्यंत बाळाला आहार घेण्याची सवय होते, आहार खाता येतो आणि पचनही होतो. आता बाळाला काही दात आलेले असतात, हालचाल वाढलेली असते, बाळ जास्ती ऍक्टिव्हिटी शिकण्याचा प्रयत्न करतं, चालण्याचा प्रयत्न करतं, बोलण्याचा प्रयत्न करतं. त्यामुळे अशा वयाच्या बाळाला आहारात भरपूर पोषण तत्व असणं गरजेचं असतं. हालचालीमुळे बाळाची भूक आणि आहाराची आवश्यकताही वाढलेली असते. त्यामुळे या वयात बाळाच्या आहारात थोडा बदल करणं गरजेचं असतं. बाळाचा उत्तम बौद्धिक आणि शारीरिक विकास होण्यासाठी, बाळाला सगळ्या ऍक्टिव्हिटीसाठी ऊर्जा मिळण्यासाठी, बाळाचे वजन वाढण्यासाठी बाळाला जास्तीत जास्त पौष्टिकता आणि जीवनसत्व असणारा आहार, बाळाची भूक भागेल असा आहार देणं गरजेचं असतं. बाळाला अगोदर आपण पातळ पदार्थ देत होतो, आता थोडेसे घट्ट आणि बसून खाण्यासारखे पदार्थ आपण बाळाला दिले पाहिजे. बाळाला आता काही दात आलेले असतात किंवा हिरड्यांच्या मदतीने बाळ थोडं चावू शकतं. 9 महिन्याच्या बाळाला चावून अन्न खाण्याची सवय याच वयात सहज लागते. तसेच बाळ आता बसू शकतं, त्यामुळे हाताने उचलून खाण्याचा प्रयत्न करतं. बाळाला या वयात अगदी मऊ, व्यवस्थित चावता येतील असे, घशात अडकणार नाहीत असे पदार्थ देता येतात. 9 महिन्याच्या बाळासाठी आता वेगळे पदार्थ बनवण्यापेक्षा आपण घरात जे अन्न बनवतो तेच, पण कमी तिखट, कमी तेलकट आणि कमी मसालेदार असे पदार्थ देऊ शकतो. जसे की वरण भात, दूध पोळी किंवा भाकरीचा चुरा, वरण चपातीचा चुरा, सपक भाजी आणि पोळी किंवा भाकरीचा चुरा, गुळाचा शिरा, तूप भात, दूध भात, मऊ घावण, डोसे, उपमा, ज्यूस, सूप, मऊ खिचडी, अंडे, चिकनचं सूप, खीर असे पदार्थ या वयात आपण बाळाला देऊ शकतो. हे सगळे पदार्थ अगदी मऊ शिजलेले, ताजे, घरी बनवलेले आणि 1-2 दात असणाऱ्या बाळालाही सहज थोडं चावून गिळता येतील, घशात अडकणार नाहीत असे असावे. म्हणजे बाळाला सहज खाता आले तर बाळ ते पदार्थ आवडीने आणि पोटभर खातं. 9 ते 10 महिन्याच्या बाळाला अशीच पोळी किंवा भाकरी दिली तर बाळाला ती नीट चावता येत नाही, त्यामुळे बाळाला ठसका लागू शकतो. तसेच गिळले तर पोटदुखी होते, अपचन होते, बाळाला नीट खाता येत नाही आणि त्रास होतो. त्यामुळे बाळ आहार घेणं टाळतं. त्याऐवजी जर पोळी किंवा भाकरीचा चुरा दिला तर बाळाला तो खाता येतो आणि बाळ आवडीने खातं. बाळाला चिला, घावण, डोसे, मऊ पुरी, पराठे याचे छोटे छोटे तुकडे करून देऊ शकतात. तसेच मऊ शिजलेला भात, दलिया, कडधान्य, उसळ, फिंगर फूड्सही देता येतात. या पदार्थांची पौष्टिकता वाढवण्यासाठी पदार्थ बनवताना त्यामध्ये ड्रायफ्रूट पावडर, खजूर, अंजीर, फळांचे तुकडे, फळांचे रस, भाजीच्या प्युरी, भाजी बारीक चिरून, काही मसाले, गूळ, तूप, डाळी, कडधान्य, लसूण, अद्रक, कांदा, कोथिंबीर, पुदिना, हिंग, मध, हळद, नारळ असे पदार्थ घाला, म्हणजे चव आणि पौष्टिकता दोन्ही वाढेल. 9 ते 12 महिन्याच्या बाळाला सहज हाताने उचलून खाता येतील असे चविष्ट, पौष्टिक, बाळाच्या उत्तम शारीरिक आणि बौद्धिक विकासासाठी, बाळाला चावून खाण्याची सवय लागण्यासाठी अतिशय चविष्ट, पौष्टिक आणि मऊ असे बरेचसे पदार्थ कसे तयार करायचे याबद्दलच्या रेसिपीज आपण चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हेल्दी बेबी फूड म्हणून रेसिपीज ही अशी एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण हे सगळ्या पदार्थांच्या रेसिपीज पाहू शकता. 9 महिन्यानंतर बाळाला आहारात कमी तिखट असणारे मसालेही देता येतात. जसे की जिरे, ओवा, खसखस, हिंग, तमालपत्र, दालचिनी, वेलची, जायफळ, तीळ, धणे, खोबरे, जवस, हळद, बडीशेप देता येते. मसाले हे बाळाच्या बौद्धिक आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी खूप फायदेशीर असतात. त्यामुळे दररोज आहारात आवर्जून मसाल्यांचा समावेश करा. या सगळ्या मसाल्यांपासून एक अगदी पौष्टिक आणि चविष्ट असा मसाला कसा तयार करायचा याबद्दलची ही रेसिपी आपण चॅनलवरती पाहू शकता. 9 महिन्यानंतर बाळाला आहारात गाईचं दूध देता येतं. त्यामुळे बाळाला वेगवेगळे मिल्कशेक द्या, दूध पोळी, दूध भाकरीचा चुरा द्या, दूध भात द्या. बाळ आईचं दूध घेत असतं, त्यामुळे आत्ताच बाळाला फक्त दूध प्यायला देण्याची गरज नसते. आता बाळाला अंड्याचा पिवळा बलक, चिकन सूपही देता येतं. त्यामुळे त्याचाही आहारात आवर्जून समावेश करा. बाळाला 1 वर्षापूर्वी आहारात साखर किंवा मीठ देऊ नका. लहान बाळाच्या किडनीसाठी हे पदार्थ उत्सर्जित करणं कठीण असतं. पदार्थांना चव आणण्यासाठी गोड फळांचे रस, भाज्यांची प्युरी, गूळ, तूप, खजूर, मसाले, ड्रायफ्रूट वापरा. बाळाला कोणतेही मसाले किंवा ड्रायफ्रूट बारीक पावडर करूनच द्या, म्हणजे व्यवस्थित खाता येतील, पचनासही सोपं जाईल आणि घशामध्ये अडकणार नाहीत. बाळाला आहारात आता कमी प्रमाणात तेलाचाही समावेश करा. त्यामुळे कधी तेल किंवा तूप वापरून पदार्थ आपण बनवू शकतो. अशा प्रकारे दररोजच्या आपल्या जेवणातील पदार्थ अधिक पौष्टिक आणि चविष्ट बनवून बाळाला द्या. हा सगळा आहार चालू असताना बाळाला 3 वेळा पूर्ण जेवण आणि 2 वेळा स्नॅक्स द्या. पण सगळे पदार्थ घरी बनवलेले आणि सात्विक, पौष्टिक असावे. बाळाला स्नॅक्समध्ये फळे, खीर, फिंगर फूड, ज्यूस, उकडलेल्या भाज्या, खजूर, पोहे, उपमा, शिरा असे पदार्थ द्या. बाळाला आहारात कोणतेही जंक फूड, प्रिझर्व फूड, बिस्किट असे पदार्थ देऊ नका. त्याचा बाळासाठी चांगला परिणाम होत नाही.
आहार घेण्याची सवय कुटुंबात लावा. घरातील सर्व व्यक्ती जेवताना बाळालाही जेवायला सोबत घ्या, म्हणजे बाळ आवडीने खाईल आणि जेवणाच्या सगळ्या चांगल्या सवयी शिस्त बाळ पाळेल. बाळाला भूक असेल तेवढंच जेवण किंवा स्नॅक्स द्या. जबरदस्तीने जास्ती खाऊ घालू नका. जास्त खाण्याची सवय बाळाला लठ्ठपणा वाढवते, अपचन, गॅसेस, पोटाचे त्रासही वाढवते. बाळाला एकदाच खूप खाऊ घातलं तर दुसऱ्या वेळीच्या जेवणासाठी बाळाला भूक लागत नाही. त्यामुळे बाळाला भूक असेल तेवढाच आहार द्या आणि प्रत्येक जेवणांमध्ये पुरेसं अंतर ठेवा. बाळाची हालचाल होईल हे पहा, म्हणजे बाळाला दुसऱ्या वेळीच्या जेवणाची भूक लागेल. बाळाला आहारासोबतच आईचं दूध आणि पाणी द्या, म्हणजे बाळाला आहार व्यवस्थित पचन होण्यास आणि पचन सुधारण्यासाठी मदत होते. 9 ते 12 महिन्याच्या मध्ये बाळाला असा आहार दिला तर नक्कीच बाळाला त्यातून खूप पोषण तत्व मिळतात. बाळाच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासावर त्याचा कमालीचा परिणाम दिसून येतो आणि बाळ स्वतःच्या हाताने चावून खायला शिकतं. 12 महिन्यापेक्षा मोठ्या बाळाचा आहार. 1 वर्षानंतर बाळाला काही दात आलेले असतात. बाळाच्या हाताची पकड छान आलेली असते. व्यवस्थित बसताही येतं. बाळ स्वतःहून खाण्यामध्ये या वयात जास्ती इंटरेस्ट दाखवतं. चावून खाण्याची सवय लागलेली असते आणि मुख्य म्हणजे बाळाला आता आपण जे खातो ते सगळे पदार्थ घरी बनवलेले आणि ताजे देऊ शकतो. 1 वर्षानंतर बाळाच्या आहार पद्धतीमध्ये चवीमध्ये मोठा बदल होतो. तो म्हणजे आता बाळाला आपण साखर आणि मीठ देऊ शकतो. त्यामुळे निश्चितच बाळाच्या आहारातील पदार्थ जास्ती चविष्ट होतात आणि बाळालाही ते जास्त आवडतात. बाळाला जरी साखर आणि मीठ देता येत असेल तरी गूळ, गोड फळे, भाज्या हे पदार्थांमध्ये वापराच, म्हणजे बाळ त्याची पौष्टिकता वाढेल आणि साखर आणि मिठाचा अतिरेक होणार नाही याकडेही लक्ष द्या. बाळाला आता दुधाचे सर्व पदार्थ देता येतात. दूध, दही, पनीर, ताक, लस्सी, चीज, लोणी असे पदार्थ घरी ताजे बनवलेले आपण बाळाला देऊ शकतो. तसेच 1 वर्षानंतर बाळाला पूर्ण अंड म्हणजे पिवळा बलक आणि पांढरा भाग देता येतं. तसेच मऊ शिजलेले आणि हातांनी बारीक करून मटण, चिकन, मासे देखील देऊ शकता किंवा त्याचं सूपही देऊ शकता. 1 वर्षानंतर बाळाला आम्लयुक्त फळं देऊ शकता, जसे की स्ट्रॉबेरी, किवी, स्टार फ्रूट, कैरी किंवा बाहेरून येणारी फळं जसे की चेरी, लिची, ड्रॅगन फ्रूट देखील देऊ शकता. आता बाळाला सगळी फळं दिली तरी चालतात. बाळाला खजूर, अंजीर, जर्दाळू, मनुके बारीक तुकडे करून खाऊ देऊ शकता, पण इतर ड्रायफ्रूट पावडर करूनच द्या, म्हणजे बाळाच्या ते घशात अडकणार नाहीत. बाळ 2 वर्षाचं झाल्यानंतर आपण बाळाला ड्रायफ्रूटचे छोटे छोटे तुकडे करून खायला देऊ शकता. बाळाच्या आहारात 1.5 वर्षानंतर सगळे खडे मसाले आणि अगदी कमी प्रमाणात चवीपुरतं तिखट द्या. 1.5 वर्षापर्यंत बाळाला बालगुटी द्या, त्यानंतर गुट्टी बंद केली तरीही चालेल. बाळाला 2 वर्ष पूर्ण होईपर्यंत मात्र आईचं दूध अवश्य द्या, कारण आहारातून जी पोषण तत्व राहिलेली असतात ती सगळी बाळाला आईच्या दुधातून मिळतात. बाळाला आहारात आता आंबवलेले पदार्थ, तळलेले पदार्थ, मऊ लाडू, मऊ पराठे, पुरी, चपाती, सगळ्या भाज्या, फळे देऊ शकता. आता बाळाला आपण घरामध्ये जे खातो तो सगळा पदार्थ देऊ शकतो. त्यामुळे गोड, तिखट, आंबट, कडू, तुरट अशा सगळ्या चवी हळूहळू ओळख करून द्या. अशा प्रकारचा आहारातील बदल बाळाला आहार व्यवस्थित पचन होण्यासाठी, खाता येण्यासाठी, आहार चांगल्या सवयी लावण्यासाठी, भरपूर पौष्टिकता मिळवण्यासाठी उपयुक्त असतात. हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मार्गदर्शक ठरला असेल, उपयुक्त ठरला असेल अशी आशा आहे. जर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आम्हाला सांगा. बाळ आहार व्यवस्थित चावून खात असेल तर बाळाला पचनाच्या संदर्भित तक्रारी कमी जाणवतात. बाळ चावून खात असताना तोंडातील लाळ त्यामध्ये मिसळली जाते, त्यामुळे त्याचा खूप फायदा होतो. बाळाला आहार खाण्याची सवय लावताना बाळाचे दातही व्यवस्थित साफ करणं गरजेचं असतं, म्हणजे बाळाचे दात किडणार नाहीत किंवा त्याची कोणतीही हानी होणार नाही. सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची बौद्धिक क्षमता, रोगप्रतिकार शक्ती कशी वाढवावी, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांसाठी पौष्टिक आणि चविष्ट अशा रेसिपीज, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, लहान मुलांचे खेळ कसे असावे याबद्दलचे बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपण या चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नवनवीन पॅरेंट्ससोबत शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. या चॅनल संदर्भात आपल्या काही सूचना, कल्पना आणि प्रतिक्रिया असतील तर त्याही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. त्या आमच्यासाठी नक्कीच मार्गदर्शक ठरतील. थँक्यू.